जी हालो हालो जी हालो करूया सुरुवात. नाही त्रास होत असेल उभ्याने तुम्हाला. नाही तुमच्याकडे सुद्धा माझं बारीक बारीक लक्ष आहे. बुवा बोलले ना की बुवा बारीक बारीक लक्ष ठेवा. सर्वांकडे लक्ष बारीक बारीक आहे. हा करूया सुरुवात. चला येऊ दे काय सर्वच एकदम तासून. सर्वात प्रथम प्रतिस्पर्धी शाहीर अजून प्रस्तावना सुरुवात नाही केली. प्रतिस्पर्धी शाहीरांना लाख लाख धन्यवाद यासाठी की त्यांनी जो माझा इथे मोठेपणा तुम्हाला सांगितला की बुवा असेल तसे बरेच काय बोलले गाणे. मी माझा मोठेपणा करत नाही.
तुम्ही मला मोठेपणा दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. पण काय बुवा, जेवढा मोठेपणा दिलात ना तेवढा तुमच्यात खोटेपणा पण आहे. खोटेपणा पण आहे की नाही? काय बुवा म्हणाले की बारीक बारीक लक्ष. दादा बोले ना बुवा की बारीक बारीक लक्ष ठेवा. बारीक बारीकच लक्ष आहे तुमच्या बुवा. वाद्याला वाद्य, संगीताला संगीत, नृत्याला नृत्य, आवाजाला आवाज सुद्धा द्यायचा आहे आज. काय हॅलो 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 चिक हॅलो चिक चिक, आवाजाला आवाज सुद्धा द्यायचा आहे बुवा तुम्ही आज. हा, चालीला चाल, ठेक्याला ठेका, ठोक्याला ठोका. आज या दोघांना पण ठोकणार मी. नाही नाही, 5.5 तासाचा प्रवास करून आलोय, बंदुकीत बार भरूनच आलोय. ओढणार यांच्यावर. हा, तुमची फक्त साथ द्या, शेवटपर्यंत जायचं आहे की नाही? करू ना सुरुवात. हा, कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचे. हे तुझ्या हाताने मांग भरू दे, सुख दुःखात साथ तुझी होणारी. क्या बात है. हाय तुझ्या हाताने घास भरू दे. तू फक्त बोल तुला, तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे. हिरो होंडा की ऑडी पाहिजे. ओठाची लाली न कानात बाली, आणि हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला आणि माडी पाहिजे. राया मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला आणि माडी पाहिजे. राया मला नऊवारी साडी पाहिजे. आता मला काय म्हणायचं बघा, आज राजापुरात प्रथमच माझा कार्यक्रम होत आहे, तर मला काय म्हणायचंय, तुमची साथ पाहिजे. काय म्हणायचं बघा. हॅलो हॅलो, तुमचं प्रेम फक्त राहू दे माझ्यावर, फक्त तुमचा आशीर्वाद मिळू दे. चुकबुक घालावी माझी पदरात, तुमच्या सेवेची संधी मिळू दे. अरे या शाहिरा तुमची